सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे रेग्युलर रूटीन आपल्याला जी भाजी लागतात टिफिनसाठी किंवा डब्यासाठी किंवा सकाळी पटकन तुम्हाला भाजी बनवायची असेल तर सुक्की भाजी बटाट्याची मी शिकवणार आहे। एकदम 2-3च वस्तू वापरून ही भाजी बनवली जाते आणि टेस्ट याची खूप छान लागते। अशा बटाट्याच्या अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या मी इथे करत असते, त्यातला एक प्रकार मी इथे तुम्हाला दाखवते आहे। तर रेसिपी चालू करूया। त्यासाठी इथे बटाटे इथे चिरून ठेवले आहे। तुम्हाला जेवढे हवे असतील 1 2 3 तेवढे बटाटे तुम्ही इथे कापून पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहे। त्यानंतर साहित्यांमध्ये आपल्याला फक्त जिरे लागणार आहे, मोहरी वापरत नाही मी, काही भाज्यांना मोहरी नाही। त्यानंतर हळद, तिखट घेतलेला आहे इथे आणि गरम मसाला हा घरचा बनवलेला आहे, याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, फक्त गोडा मसाला आहे हा। आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे। तर कढई गरम करत ठेवलेली आहे इथे, त्यामध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे 2 चमचे। खाली तुम्हाला लिहून येतं इंग्लिशमध्ये, ते वाचून तुम्ही बनवू शकता। तर त्यानंतर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे घालायचे आहे, जिरे चांगले फुलू द्यायचे आहे। त्यानंतर हळदी पावडर घालायची आहे 1/2 चमचा आणि जे कापलेले बटाट्याचे तुकडे ते याच्यात घालून घ्यायचे आहे आणि 1-2 मिनिट याला फ्राय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। तिखट तेलामध्ये टाकायचं नाही, त्याने ॲसिडिटी पण होते आणि जळतं पण ते आणि वास लागतो मग भाजीला। त्यानंतर फ्राय झाल्यानंतर थोडं चवीनुसार मीठ घालून परत फ्राय करायचं आहे 1 मिनिटं आणि त्यानंतर त्यामध्ये आता सुके मसाले घालून घ्या। लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार तुमच्या घालायचं आहे। गरम मसाला जास्त घालायचा आहे, थोडा गच्च भरून घेतलेला आहे मी। आणि याला आता अशीच न हलवता वाफ दाबायची आहे 1-2 मिनिटं फक्त। 1-2 मिनिटानंतर आता आपण वाफ काढून घ्यायची आहे आणि आता याला परत मिक्स करून घ्यायचं आहे, नीट एकजीव करून घ्यायचे सगळे मसाले आणि तिखट, सगळं बटाट्याला कोटिंग झाली पाहिजे। आणि हे लगेच शिजतात बटाटे। तुम्हाला हवं तर मोठ्या आकाराचे, छोट्या आकाराचे, लंब्या जसे काप पाहिजे तुम्ही तसे करू शकता। आणि मिक्स केल्यानंतर 1-2 मिनिटं परत त्याची वाफ दाबून त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे। पाण्याने हे स्टीमवर आपल्याला करायचे आहे, बटाट्यामध्ये पाणी टाकायचे नाही आहे, फक्त वाफेवर आपल्याला करायचे आहे। पाणी टाकल्याने खाली जळत नाही बटाटे। तर आता 2-3 मिनिटानंतर झाकण काढते आणि बटाटे लगेच शिजवून तयार झालेले आहे। परत त्याला एकदा हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी गरम गरम तुमची बनवून तयार आहे। क्विकली पटकन टिफिनसाठी सकाळी बनवू शकता। लहान मुलांना बटाटे आवडतात, एकदा ह्या प्रकारे नक्की करून बघा। पराठ्यासोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात। जर बटाट्याची ही झटपट रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत। बाय बाय।